डी डिलक्स आली आहे आपल्याकडं, कारण की तिथं सेकंड गिअरचा प्रॉब्लेम आहे. तर त्यांनी गाडी बाहेर बऱ्याच ठिकाणी एक ठिकाणी दाखवली गाडी पडून, सेकंड गिअरला नॉईज आहे. सेकंड गिअरला नॉईज आहे. तर आता इंजिन खोलल्यावर मी त्याचं आत्ता दाखवतो. आता ही सी डी डिलक्स आहे. त्यांना खर्च भरपूर सांगितलं होतं, 5 ते 6 हजार रुपये खर्च सांगितलं होतं. बघूया आपण आता खोलून. सेकंड गिअरचा फक्त नॉईज आहे. तर इंजिन खोलताना परत व्हिडिओ जॉईन करतो त्याला मी.